हो, तुम्हाला माहिती आहे काय काल काय झालंय तो? नाही का? काय झाला? ती शिवण्य आहे ती तिच्या नवऱ्याने तिला विकली. काय बोलतोस? किती किती रुपयात? काय कधी फक्त 5,000 रुपयान. हो, तुम्ही नाही ना म्हणा एकाचं नवरा माझं गुन्ह्याचं ग. हाय तेवढा मला डोक्या, मी काही येरा नाही. तुला मी वाटलं की 5,000 विकेल. मी बाईक मागीन तुझे बदली. तर बिंगत घेईन. अशी चालेल.